आता साधारणपणे आपल्याला माहिती असणारे मिलेट म्हणजे ज्वारी, बाजरी, नाचणी हे आहेत, याला न्यूट्रल मिलेट म्हणतात. आणि दुसरे म्हणजे पॉझिटिव्ह मिलेट, त्याच्यात आले हे आपले कोडो, लिटिल, ब्राऊन टॉप मिलेट, फॉक्सटेल मिलेट आणि बानियार्ड मिलेट. आणि बानियार्ड मिलेट म्हणजेच याला आपण म्हणतो वऱ्याचे तांदूळ किंवा भगर. तर आज आपण जो बिशीबॅली भात बनवणार आहोत ना, तो आपण या बानियार्ड मिलेटचा बनवणार आहोत. तुम्ही वाटलं तर कुठल्याही पॉझिटिव्ह मिलेटचा बनवू शकता, परंतु बानियार्ड मिलेटची चव ना या बिशीबॅली भातासाठी जास्त चांगली लागते. चला तर मी तुम्हाला आधी त्याचं आता साहित्य दाखवते. एक कप बानियार्ड मिलेट, अर्धा कप मसूर डाळ, अर्धा कप कच्चे शेंगदाणे, जिरं, हिरव्या मिरच्या, लाल मिरच्या, कढीपत्ता, मोड आलेली मेथी, हळद, हिंग, मीठ, आल्याची पेस्ट, चिंच किंवा चिंचेची पेस्ट, कांदा, बटाटा आणि ह्या सगळ्या भाज्या, टोमॅटो, गाजर, ह्या रंगीबेरंगी पेपर, भोपळा, फरसबी आणि हे मेन म्हणजे बिशीबॅळी भात मसाला. आणि आपलं राहिलं ना फोडणीसाठी तेल. आता हे मिलेट, डाळ आणि कच्चे शेंगदाणे ना आपल्याला रात्रभर पाण्यामध्ये भिजवत ठेवायचे. इथे मी हे रात्रभर पाण्यामध्ये भिजवलेले आहेत ऑलरेडी. आता करताना मात्र याचं पाणी फेकून द्यायचं. आता या सगळ्या भाज्या पण चिरून झालेल्या आहेत. आपण आता मिलेटचा बिशीबॅळी भात बनवायला घेऊयात. आता हा बिशीबॅळी मिलेट भात आपण इन्स्टापॉटमध्ये बनवणार आहोत. मी सॉटे मोड ऑन करते. याच्यावरती हॉटची साईन आलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालते. आता हे तेल चांगलं गरम होऊ देत. आता हे तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये हे जिरं ॲड करते, कढीपत्ता, ही मोड आलेली मेथी, हिरव्या मिरच्या. हा थोड्या वेळाकरता सॉटे मोड ऑफ करते. त्याच्यामध्ये हा कांदा घालते. तुमच्याकडे हे छोटे छोटे कांदे नसतील ना तर आपला नेहमीचा कांदा उभा चिरून घातला ना तरी चालेल. हळद, हिंग, या लाल मिरच्या मोडून घालते. आता त्याच्यामध्ये हा बिशीबॅळी मसाला घालते. तुम्ही हा आता सेम प्रेशर कुकरमध्ये पण बनवू शकता, पण जेव्हा हा मसाला आपण फोडणीत घालतो ना तेव्हा गॅस एकदम बारीक पाहिजे. आता सॉटे मोड माझा बंद आहे. मसाला आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे, पण त्याच वेळेला तो करपता कामा नये, पटकन हलवून घ्यायचा. आणि मग त्याच्यामध्ये ह्या सगळ्या आता भाज्या ॲड करायच्या. आता परत सॉटे मोड ऑन करते आणि हे बघा हलवून घेते. आल्याची पेस्ट घालते. मगाशी भिजवून निथळत ठेवलेले हे बानियार्ड मिलेट घालते. तशीच ही मसुराची डाळ. तसेच भिजवून निथळत ठेवलेले हे कच्चे शेंगदाणे, मीठ, परत एकदा हलवून घेते. आता त्याच्यामध्ये 3.5 कप गरम पाणी घालते आणि सगळं छान मिक्स करते. ही चिंचेची पेस्ट घालते. सॉटे मोड ऑफ करते. याचं झाकण लावते. वॉल सील करते. आता प्रेशर कुकला 6 मिनिटांसाठी हाय प्रेशरला लावून देते आणि नॅचरली प्रेशर रिलीज झालं की मग मी तुम्हाला उघडून दाखवते. आता याचं नॅचरली प्रेशर रिलीज झालेलं आहे. मी झाकण उघडते. मिलेट बिशीबॅळी भात झालेला आहे. चला, हा झाला आपला 1 पॉट मिलेट बिशीबॅळी भात. तसा एकदम सोपा आहे. फक्त 2 गोष्टी मात्र घरात असणं गरजेचं आहे. त्या म्हणजे काय, एक तर बानियार्ड मिलेट आणि दुसरं म्हणजे बिशीबॅळी भात मसाला. बाकीचे जिन्नस काय आपल्या घरात असतातच. आणि ज्या ज्या कुठल्या भाज्या आपल्या घरी असतील ना त्या सगळ्या घालायच्या याच्यामध्ये. मुळा असेल ना तर तोही घालायचा याच्यामध्ये, मस्त लागतं. चला आता मी लागते माझ्या
पुढच्या रेसिपीच्या तयारीला. तोपर्यंत तुम्ही मात्र मस्त खा आणि स्वस्त रहा.